नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे विज्ञानच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बाळांनो, आज आपण की अतिशय महत्त्वाचा पॉइंट बघणार आहे जे मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की कालच्या व्हिडिओमध्ये आपण केपलरचे 3 लॉज काय केले कंप्लीट केलेले आहेत. ते पण अतिशय महत्त्वाचे होते. केपलरचे लॉ काय होते? अतिशय महत्त्वाचे होते. ते 3 लॉ काय केले आपण कंप्लीट केले आणि मला सांगितलं की केपलर लॉ हमखास प्रश्न विचारतात आणि त्याच्यानंतर त्याच्या जोडीला एक ग्रॅव्हिटेशनचा प्रश्न विचारतात. केपलर लॉ मध्ये तुम्हाला इन शॉर्ट पुन्हा एकदा सांगतो की केपलर लॉ मध्ये तुम्हाला स्तर कसा मध्यावर आहे किंवा सेंटर मध्ये आहे आणि चं परिभ्रमण कसं आहे, ग्रहांचं प्लॅनेटचं रिव्हॉल्यूशन कसं आहे अराउंड द सन, हे पहिल्या नियमामध्ये सांगितलेलं आहे. दुसऱ्या नियमामध्ये सांगितलंय की त्याचा जो डिस्टन्स आहे आणि टायमिंग आहे परिभ्रमणाचा रिव्हॉल्यूशनचा तो कसा आहे, सेम आहे. बरोबर, म्हणजे तेच काय इक्वल एरिया आणि इक्वल टाइम काय करतात इंटरवलला ते फिरत असतात अराउंड द सन. आणि तिसरं आहे की त्याचा जो टायमिंग आहे परिभ्रमणाचा कालावधी आहे परिभ्रमणाचा तो t चा वर्ग आहे म्हणजे टाइमचा स्क्वेअर आहे आणि डिस्टन्स कसा आहे r क्यूब आहे. डिस्टन्स कसा आहे r क्यूब आहे. तर गेल्या व्हिडिओमध्ये इथपर्यंत आपण बघितलं होतं. फक्त स्टेटमेंट काय तेवढंच करायचं परीक्षेला. काय करायचं आहे स्टेटमेंट त्याच्यामध्ये काय काय आहे तेवढंच परीक्षेला करायचं आहे. बाकीचं काय ते ASB CSB हे तुम्ही घेतलं नाही तर चालेल. फक्त स्टेटमेंट काय ते जर लिहिला तर तुम्हाला अवघड पडतील. आणि बाजूला आकृती काढायची, ठीक आहे, डायग्राम त्याची काढायची. डायग्राम काढला तर तुम्हाला समजून जाईल की बाबा काय लिहायचं. डायग्रामच काढलं नाही तर पुढच्याला पण समजणार नाही की तुम्ही काय लिहिलेलं आहे आणि तुम्हाला पण कळणार नाही की काय लिहायचं, ठीक आहे. मग या सगळ्या गोष्टी केपलरने मांडल्या. केपलरने काय केलं, रोजच्या ऑब्झर्वेशन नुसार डेली ऑब्झर्वेशन तो करायचा गॅलेक्सीचा युनिव्हर्सचा आणि त्यानंतर हे 3 नियम त्याने लिहिले. आणि 3 नियम लिहिल्यावर की त्याला हे माहित नव्हतं की व्हाय दिस प्लॅनेट फॉलो दिस रूल, की बाबा हे ग्रह का ते नियमांचं पालन करतात, ग्रह का नियमांचं ते पालन करत असतील, हे गोष्ट त्याला कळत नव्हतं. आणि त्यानं असंच त्याची रिसर्च ठेवली. पण न्यूटनने त्याचा फायदा घेतला आणि हा पुढचा जो भाग आहे कुठला आहे, न्यूटन युनिव्हर्स लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन मांडला. न्यूटन्स युनिव्हर्स लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन. केपलरचा नियम हा पण युनिव्हर्सशी निगडित होता. युनिव्हर्सशी म्हणजे गॅलेक्सीशी निगडित होता. पण न्यूटन युनिव्हर्स लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन हा पण काय आहे की युनिव्हर्स म्हणजे अवकाश मध्ये जे डिस्कवर झाले त्याच्याबद्दल आहे. अतिशय महत्त्वाचा मोस्ट आहे प्रश्न आहे हा. परीक्षेला विचारतात. मला सांगतो काय काय प्रश्न याच्यावर विचारतात. तर चला तर आपण हा व्हिडिओ चालू करूया. तुम्ही काळजीपूर्वक प्रत्येक पॉइंट बघा, ठीक आहे. बघा, all the above observation including Kepler law lead Newton formulate theory of gravity. बघा काय म्हणतात ते, all above observation include Kepler's law. म्हटल्यावर जे जे केपलर लॉच्या नियमामध्ये जे ऑब्झर्वेशन होते, निरीक्षण होते, त्याचा अभ्यास हा न्यूटनने केला. त्याचा अभ्यास कोण केला? न्यूटनने केला. आणि न्यूटनने केल्यावर त्या ऑब्झर्वेशनला फॉर्म्युलेट थेअरी मध्ये मांडलं. फॉर्म्युलेट म्हणजे सूत्राच्या नुसार मांडणी केली. म्हटल्यावर जे ऑब्झर्वेशन केपलरच्या नियमामध्ये होते, म्हणजे जे निरीक्षण केपलरच्या नियमामध्ये होते, त्याचा वापर करून न्यूटननं त्याला फॉर्म्युलेमध्ये एक फॉर्म्युलेच्या फॉर्ममध्ये ठेवण्याचं काम न्यूटनने केलं. आणि हीच काय होती, थिअरी ऑफ ग्रॅव्हिटी. म्हणजे एक फॉर्म्युला सूत्राच्या नुसार त्याची मांडणी केली आणि तेच काय होतं, थिअरी ऑफ ग्रॅव्हिटी. थिअरी ऑफ ग्रॅव्हिटी म्हणजे गुरुत्वाकर्षणाचं काय म्हणतात त्याला, गुरुत्वाकर्षण, ग्रॅव्हिटी, गुरुत्वाकर्षण, ठीक आहे. थिअरी ऑफ ग्रॅव्हिटी त्यांनी मांडली. म्हटल्यावर ऑल ऑब्झर्वेशन केले त्यांनी, केपलरचं निरीक्षण केलं आणि लीड न्यूटन फॉर्म्युलेट थिअरी ऑफ ग्रॅव्हिटी म्हणजे सूत्राच्या नुसार एक त्याने एक थिअरी सिद्धांत मांडला. आणि तो सिद्धांत होता थिअरी ऑफ ग्रॅव्हिटीचा. तो सिद्धांत काय होता, थिअरी ऑफ ग्रॅव्हिटीचा. काय सेकंड, according to this theory every object in universe attracts every other object with definite force. बघा काय सांगितलं. तर या थिअरीनुसार काय सांगितलं थिअरीमध्ये बघा, according to this theory every object in the universe attracts every other object with definite force. म्हटल्यावर पृथ्वीवर किंवा पूर्ण या विश्वामध्ये जे वस्तू आहे ते काय करतात, इतर वस्तूंना अट्रॅक्ट करतात. म्हणजे काय, युनिव्हर्स मधली एव्हरी ऑब्जेक्ट म्हणजे प्रत्येक वस्तू दुसऱ्या वस्तूला काय करते, अट्रॅक्ट करते. मग आपण ग्रॅव्हिटेशनच्या पॉइंटमध्ये शिकलोय की पृथ्वी या अर्थ कसा अट्रॅक्ट करते एव्हरी ऑब्जेक्टला. म्हणजे ही थिअरी कशावर आहे, एव्हरी ऑब्जेक्ट इन द युनिव्हर्स. म्हटल्यावर विश्वातील प्रत्येक वस्तू अट्रॅक्ट एव्हरी अदर ऑब्जेक्ट काय करते, दुसऱ्याला आकर्षित करते, दुसऱ्या वस्तूंना विथ डेफिनेट फोर्स. म्हटल्यावर काय, एक ठराविक बलानुसार आकर्षित करते.
ठराविक बलानुसार काय करते बाळांनो आकर्षित करते. हे तुम्ही इथपर्यंत समजावून घ्या. ठीक आहे, हे दोन मुद्दे आपले आता झालेले आहेत. ठीक आहे, कळत आहे ना? पुढे the force directly proportional to the product of mass of the two objects and universally proportional to square of distance between them. बघा हे वाक्य महत्त्वाचं आहे. तर यो जो फोर्स आहे डेफिनेट फोर्स आहे दोन ऑब्जेक्ट मधला, हा जो डेफिनेट फोर्स आहे दोन ऑब्जेक्ट मधला, जो अट्रॅक्टिव्ह बल आहे, जो ग्रॅव्हिटेशन फोर्स आहे, तो कशावर अवलंबून आहे बघा? फोर्स डायरेक्टली प्रोपोर्शनल. डायरेक्टली म्हणजे समानुपाती. डायरेक्टली प्रोपोर्शनल म्हणजे कशाची समानुपाती आहे? डायरेक्टली प्रोपोर्शनल म्हणजे समानुपाती. समानुपाती म्हणजे डायरेक्टली प्रोपोर्शनल म्हणजे समानुपाती म्हणजे समान टू द प्रोडक्ट ऑफ मासेस. म्हणजे त्या वस्तूच्या मासवर, म्हणजे त्या वस्तूच्या मासेस म्हणजे त्या वस्तूच्या वस्तुमानावर. म्हणजे दोन वस्तू असणार आहेत म्हणजे त्या दोन वस्तूच्या वस्तुमानावर पहिला अवलंबून असणार आहे. तो बल पहिला डायरेक्टली प्रोपोर्शनल म्हणजे कशाची समानुपाती असेल? तो बल प्रोडक्ट ऑफ मासेस ऑफ द टू ऑब्जेक्ट. म्हणजे त्या दोन वस्तूंच्या वस्तुमानाशी पहिला काय असणार आहे? त्यांचा संबंध असणार आहे त्या बलाचा. ठीक आहे, आणि युनिव्हर्सली प्रोपोर्शनल. आता हे झालं डायरेक्टली प्रोपोर्शनल. आय युनिव्हर्सली याला म्हणतात व्यस्तानुपाती. याला काय म्हणतात? व्यस्तानुपाती. म्हणजे एक जास्त एक कमी समान असणार आहे. टू द स्क्वेअर ऑफ डिस्टन्स बिटवीन देम. कुणामध्ये? या दोन वस्तूंमध्ये. या दोन वस्तूंमध्ये म्हणजे त्याच्यात स्क्वेअर म्हणजे डिस्टन्स कसा आहे? स्क्वेअर आहे. डिस्टन्स कसा आहे? स्क्वेअर आहे. तुम्हाला सांगतो इथं पुढे आहे ते. बरोबर? फोर्स डायरेक्टली प्रोपोर्शनल टू प्रोडक्ट ऑफ मासेस ऑफ टू ऑब्जेक्ट म्हटल्यावर तो समानुपाती असतो. तो बल समानुपाती असतो कशाशी? त्या दोन वस्तूंच्या वस्तुमानाशी. त्याचबरोबर व्यस्तानुपाती असतो म्हणजे युनिव्हर्सली प्रोपोर्शनल असतो. स्क्वेअर ऑफ डिस्टन्स ऑफ म्हणजे त्यांच्या अंतराच्या वर्गाला समानुपाती असतो. तर हा झाला तिसरा मुद्दा. हा अतिशय महत्त्वाचा. चौथा, shows two objects with masses m1 and m2 keep distance each other mathematically. बघा आता हे जे मासेस वापरले प्रोडक्ट ऑफ मासेस त्याला नाव दिलेलं आहे टू ऑब्जेक्ट. म्हणजे एक ऑब्जेक्टचं मास आहे m1 आणि दुसऱ्या ऑब्जेक्टचं मास आहे m2. m1 आणि m2 म्हटल्यावर त्या ऑब्जेक्टचं मास म्हणजे त्या वस्तूचं वस्तुमान कशाने दाखवलेलं आहे? m1 आणि m2. आणि त्याच्यामध्ये डिस्टन्स पण आहे. पण ते वस्तू जवळ नाही, डिस्टन्स आहे, अंतर आहे त्याच्यामध्ये. आणि ते कसं मांडलेलं आहे? मॅथमॅटिकली म्हणजे गणितीय शास्त्रामध्ये ते मांडलेलं आहे. हे झालं चौथा मुद्दा. तर पाचवा मुद्दा बघा. ग्रॅव्हिटेशनल फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन these two bodies. ग्रॅव्हिटेशन फोर्स अट्रॅक्शन बिटवीन these two bodies म्हटल्यावर m1 आणि m2 मध्ये जो असणारा गुरुत्वीय बल आहे तो अशा प्रकारे मांडला. यावर पाचवा मुद्दा सांगितले की कशा प्रकारे मांडतात आणि सहाव्या मुद्द्यामध्ये सांगितले की अशा प्रकारे मांडतात. बघा हा जो चिन्ह आहे तो कशाचा आहे? डायरेक्टली प्रोपोर्शनलचा. हा जो चिन्ह कशाचा आहे? डायरेक्टली प्रोपोर्शनलचा आहे. जसं ते तुम्हाला सांगितलं हा ए नाही आहे. एफ मीन्स फोर्स डायरेक्टली प्रोपोर्शनल. m1 m2 म्हणजे काय? मास ऑफ द फर्स्ट ऑब्जेक्ट मास ऑफ द सेकंड ऑब्जेक्ट. आणि d चा स्क्वेअर म्हणजे डिस्टन्सचा स्क्वेअर. डिस्टन्स स्क्वेअर. और असं पण म्हटलं जातं f म्हणजे बल, g म्हणजे कॉन्स्टंट, युनिव्हर्सली कॉन्स्टंट म्हणतात त्याला. काय म्हणतात? g म्हणजे युनिव्हर्सली कॉन्स्टंट. m1 पहिल्या वस्तूचं वस्तुमान, दुसऱ्या वस्तूचं वस्तुमान आणि डिस्टन्स d चा वर्ग. डिस्टन्स काय? d चा वर्ग. कळलं? हा सूत्र कळलं? पुढे 7. आता बघा तुम्हाला सांगितलं होतं की तो आपण दाखवतो मग तुम्हाला कसं होतं. हा m1 ही एक वस्तू इथं आहे m1, ही वस्तू m2 इथं दोन आहेत. या रेषामधला जो डिस्टन्स आहे तो कसा असतो बाळांनो? d चा वर्ग. कसा असतो? d चा वर्ग. हा f आणि या हा f म्हटल्यावर हे एकमेकावर काय लावत आहे? फोर्स लावत आहे. कुठला फोर्स? ग्रॅव्हिटेशन फोर्स. कुठला फोर्स लावत आहे? ग्रॅव्हिटेशन फोर्स. कळलं? m1 m2 mass of the two object, d is distance between them, and f is the what? Force of two object. Force attract between two object. कळलं? तर हा सूत्र तुम्ही कायमचा लक्षात ठेवा, परीक्षेला विचारतात. ठीक आहे? आठवा बघा. Hence g the constant of proportional and is called universally gravitational constant. आता सांगितलं g हा जो वापरलेला g आहे बरोबर, हा वापरलेला आहे काय? कॉन्स्टंट म्हणजे स्थिरांकसाठी वापरतो. मग याला काय म्हणतात?
युनिव्हर्सली ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट म्हणजे वैश्विक स्थिरांक म्हणतात त्याला. युनिव्हर्सली ग्रॅव्हिटी कॉन्स्टंट म्हणजे वैश्विक गुरुत्वाकर्षणाचा स्थिरांक. वैश्विक गुरुत्वाकर्षणाचा स्थिरांक असे म्हणतात. काल कोणाला जीला. 9 मास ऑफ द टू ऑब्जेक्ट डबल. बघा काय म्हणतात, जर या दोन वस्तूचं मास जर वाढवलं, या दोन वस्तूचं मास म्हणजे या दोन वस्तूचं वस्तुमान जर वाढवलं तर फोर्स पण काय होतो, डबल होतो. म्हणजे मास वाढवला, हे वरती बार म्हणजे वाढवला तर फोर्स पण काय होतो, वाढतो. मास वाढवला या दोघांचा, या दोन वस्तूचा मास वाढवला तर फोर्स पण वाढतो. ठीक आहे. आणि जर याचा पुढं डिस्टन्स डबल केलं पण हे अंतर वाढवलं, हे डिस्टन्स वाढवलं तर फोर्स काय होतो, डिक्रीज होतो. फोर्स काय होतो, डिक्रीज होतो. कारण डिस्टन्स वाढवला ना, तर डिस्टन्स वाढवला त्यामुळे फोर्स काय होतो, डिक्रीज होतो. कारण डिस्टन्स वाढवला त्यामुळे अट्रॅक्ट करू शकत नाही, म्हणून इथे काय होतं, तो फोर्स डिक्रीज होतो, कमी होतो. काल तुम्हाला काय काय सांगितलं, तर हे आहे ग्रॅव्हिटेशन, न्यूटन ग्रॅव्हिटेशन लॉ. ठीक आहे. काल हे पुन्हा एकदा सांगतो, ज्याला काल नसेल तर न्यूटन युनिव्हर्सल लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन, न्यूटनचा वैश्विक गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत ज्याला म्हणतो. ठीक आहे, किंवा नियम. All of the observation including Kepler's law lead Newton formulate theory of gravity. त्यावर जे केपलर्स लॉ मध्ये जे निरीक्षण होते त्याचा अभ्यास करून या न्यूटननं फॉर्म्युल्याच्या स्वरूपात आपल्या थिअरी ऑफ ग्रॅव्हिटीची मांडणी केली. म्हणजे सूत्राच्या स्वरूपात थिअरी ऑफ ग्रॅव्हिटीची मांडणी केली. म्हणजे त्यावर गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत मांडला. पहिल्या पॉइंटवर असं कळतं आपल्याला. दुसऱ्या पॉइंटवरून अकॉर्डिंग टू दिस थिअरी every object in universe attract every other object with definite force. म्हणजे या थिअरीनुसार काय होतं, की विश्वातील प्रत्येक वस्तू दुसऱ्या वस्तूंना अट्रॅक्ट करते विथ डेफिनेट फोर्स. आणि तो डेफिनेट फोर्सच काय आहे, फोर्स ऑफ ग्रॅव्हिटेशन. तो डेफिनेट फोर्स काय आहे, फोर्स ऑफ ग्रॅव्हिटेशन. तिसरं, द फोर्स डायरेक्टली प्रोपोर्शनल टू प्रोडक्ट ऑफ मास ऑफ दिस टू ऑब्जेक्ट. डायरेक्टली प्रोपोर्शनल म्हणजे काय, समानुपाती असतो कशाची, त्या दोन वस्तूच्या वस्तुमानाची. आणि युनिव्हर्सली प्रोपोर्शनल कशाचा असतो, व्यस्तानुपाती कसा असतो, स्क्वेअर ऑफ डिस्टन्स ऑफ बिटवीन देम. म्हणजे त्याच्यामधला जो अंतर आहे तो कसा असतो, स्क्वेअर असतो. ठीक आहे. शो द ऑब्जेक्ट विथ मास m1 आणि m2 कीप डिस्टन्स ऑदर मॅथमॅटिकली. बघा तुम्हाला m1 आणि m2 हा पहिला काय, मास ऑफ फर्स्ट ऑब्जेक्ट, m2 इज द मास ऑफ सेकंड ऑब्जेक्ट आणि डिस्टन्स इच अदर मॅथमॅटिकली. आणि त्याचा अंतर जो आहे तो मॅथमॅटिकली गणितीय स्वरूपात मांडलेला आहे. ग्रॅव्हिटेशनल फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन these two bodies represent like this. F is directly proportional to f1 f2 d चा स्क्वेअर, d स्क्वेअर. ओके, हा सूत्र वापरायचा. हा डायरेक्टली प्रोपोर्शनलचा काय आहे, चिन्ह आहे. नंतर f is equal to g वापरायचा. g म्हणजे काय, युनिव्हर्सली ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट. g means universally constant, gravitational constant. m1 m2 आहे तसंच, मास ऑफ फर्स्ट ऑब्जेक्ट, मास ऑफ सेकंड ऑब्जेक्ट, d स्क्वेअर म्हणजेच काय, डिस्टन्सचा वर्ग. m1 m2 is the two masses of the two different object. f and f is what, force of attraction in them, d square distance between them. ओके, हे सगळं लक्षात ठेवा. हा m1 m2 हा वस्तुमान आहे, हे दोन f दिसतात ते गुरुत्वीय बल आहे, d आहे तो अंतराचा वर्ग आहे. ठीक आहे. g is the constant of proportionality and is called as universally gravitational constant. g हा काय, कॉन्स्टंट प्रोपोर्शनॅलिटी आहे म्हणजे स्थिरांक आहे. कशाचा स्थिरांक आहे तो, युनिव्हर्सली ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट. युनिव्हर्सली ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंटचा स्थिरांक आहे. मास ऑफ टू ऑब्जेक्ट डबल, also force also double. मास जर डबल झालं, वस्तुमान जर वाढवला तर काय होतं, वस्तुमान जर वाढवला दोन वस्तूचं तर फोर्स पण काय होतो, डबल होतो. या दोन वस्तूचं जर वस्तुमान जर वाढवला, फोर्स काय होतो, डबल होत जातो किंवा वाढत जातो, हे लक्षात ठेवा. ठीक आहे. ते डिस्टन्स इज डबल, फोर्स इज डिक्रीज. तर अंतर वाढवला, फोर्स काय होतो, डिक्रीज होतो, हे लक्षात ठेवा. कारण तर याच्यामध्ये आणखी काय प्रॉब्लेम असेल तर विचार. आता बघा की आपण काय काय केलेलं आहे आतापर्यंत या पाठामध्ये. इंट्रोडक्शन पाहिलं, त्यानंतर मोशन
अँड व्हॉट फोर्स, मोशन अँड फोर्स, गती आणि बल याच्याबद्दल माहिती घेतली. गतीमध्ये काय होतो, सर्क्युलर मोशन बद्दल शिकलो. ओके, त्यानंतर सेंट्रिफ्युगल फोर्स बद्दल माहिती घेतली. अभिकेंद्रीय बलाबद्दल माहिती घेतलेली आहे. केपलर्स लॉ बद्दल थोडंफार शिकलेलो आपण. केपलर्स लॉ आणि याच्यामध्ये भरपूर फरक आहे. केपलर्स लॉ मध्ये आणि याच्यामध्ये भरपूर फरक आहे. तर केपलर्स लॉ फक्त कशाशी होता की मोमेंट ऑफ प्लॅनेट्स म्हणजे ग्रहांच्या स्थितीनुसार त्याचे नियम होते. पण इथे काय आहे, ग्रॅव्हिटेशन नुसार काय आहे, याचे नियम आहे. म्हणजे ग्रॅव्हिटेशन फोर्स नुसार याचे काय आहे, नियम आहेत. कोणाचे, न्यूटनचे. म्हणजे गुरुत्वाकर्षणाचा बलाचा नियम त्याने मांडलेला आहे. पण यानं ग्रहाची स्थिती किंवा कशी फिरतात हे सांगितलं नाही. त्यामध्ये एवढं सांगितलं की M1 M2 हे दोन मास असतात. मास ऑफ द ऑब्जेक्ट टू ऑब्जेक्ट म्हणजे अट्रॅक्शन असतं, म्हणजे ते फोर्स ऑफ अट्रॅक्शन असतं, तेच ग्रॅव्हिटेशन फोर्स असतं. त्यांचा डिस्टन्स d स्क्वेअर असतो आणि डिस्टन्स वाढवला फोर्स डिक्रीज होतो. मास वाढवला, मास डबल केला, फोर्स डबल होतो. हे सगळं त्यालाच आहे. ठीक आहे. तर तुम्हाला आवड शब्द याच्यामध्ये कुठला नाही. फॉर्म्युलेट म्हणजे काय, सूत्रानुसार मांडणी करणं. ग्रॅव्हिटी म्हणजे गुरुत्वाकर्षण ते वापरतात. ग्रॅव्हिटेशन पण वापरतात, ग्रॅव्हिटी पण वापरतात. कळलं? थिअरी ऑब्जेक्ट युनिवर्स. युनिवर्स म्हणजे वैश्विक, युनिवर्स म्हणजे पूर्ण विश्वावर. ठीक आहे. डेफिनाइट फोर्स, डेफिनाइट म्हणजे कुठलं तरी तिथं बल असतो, तो बल म्हणजेच काय, ग्रॅव्हिटेशन फोर्स. ओके. त्यानंतर डायरेक्टली प्रोपोर्शन साठी समानुपाती म्हणजे ते दोन्ही पण समान असतं, M1 आणि M2. पण काय केलं तुम्ही, जर मास वाढवला तर फोर्स पण डबल होतो. पण युनिव्हर्सली व्यस्तानुपाती म्हणजे कमी जास्त असतं याच्यामध्ये. स्क्वेअर ऑफ डिस्टन्स म्हणजे त्यांचा डिस्टन्स जो कसा असतो, स्क्वेअर मध्ये असतो. डिस्टन्स कसा असतो, स्क्वेअर मध्ये. त्यानंतर मासेस वस्तुमान असतो. मला या तर 9वीला 8वीला झालेला आहे मासेस बद्दल. वस्तुमान M1 आणि M2. ओके. मॅथमॅटिकली गणितीय शास्त्रामध्ये मांडणं त्याला म्हणतात मॅथमॅटिकली. F हा काय आहे, कशाचा आहे, डायरेक्टली प्रोपोर्शनलचा आहे. M1 आणि M2 the two masses. okay, d square is the distance between them. हा g काय आहे लक्षात ठेवायचं आहे. g म्हणजेच काय, युनिव्हर्सली ग्रॅव्हिटेशन कॉन्स्टंट. ओके. हे अशा प्रकारे मी मास डबल केलं, फोर्स डबल होतं. डिस्टन्स डबल केलं, फोर्स डिक्रीज होतं. तर प्रश्न कसे येतात बघा, राईट न्यूटन युनिव्हर्स लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन असा प्रश्न येतो. आणि असा नाही आला तर तुम्हाला विचारतात write Newton's law of gravitation and derive their equation. म्हणजे त्याचं समीकरण शोधा. हा समीकरण एक्सप्लेन इट आणि त्याला एक्सप्लेन करा, स्पष्टीकरण द्या त्या समीकरणाचं, असं विचारलं जातं. आता स्टेटमेंट काय आहे, हे स्टेटमेंट, हे दोन स्टेटमेंट असू त्याचे. आणि केपलर लॉ डिफाइन म्हटलं किंवा राईट म्हटलं तरी हे दोन तुम्हाला द्यावं लागणार. त्यानंतर एक्सप्लेन करा म्हणजे इक्वेशन, पण तुम्हाला इथनं पॉईंट तिथपर्यंत द्यावं लागतं. आणि तुम्हाला विचारतील मास डबल केल्यावर काय परिणाम होईल, या डिस्टन्स डबल केल्यावर काय परिणाम होईल, हे विचारलं जाईल. म्हणून काय करा, काळजीपूर्वक हा व्हिडिओ बघा. अतिशय महत्त्वाचे 2 व्हिडिओ होते. काय प्रॉब्लेम आहे का बघा. मागची टेस्ट लवकरच घेणार आहे, विज्ञान 2ची मी घेणार आहे टेस्ट लवकरच. ती एकच टेस्ट राहिली आहे, ती झाल्यावर विज्ञान 2चे आपले एक प्रकरण पूर्ण संपून जाईल. टेस्ट घेऊन आणि वर्ककडे आपण पुन्हा वळणार आहोत. जेवढे पॉईंट्स कव्हर होतील तेवढे पुन्हा काय करणार आहे, आपण टेस्ट घेणार आहे. म्हणून हा व्हिडिओ जेव्हा येईल तेव्हा काळजीपूर्वक बघा. काय शंका असेल तर विचार. ठीक आहे. धन्यवाद.